पाणी टाकलं आणि मग काय झाकण मारून त्याला 10 मिनिटं शिजून दिलं. आणि 10 मिनिटानंतर मस्त त्याचं लोणचं झालं. ते मगाशी दाखवलं ते. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे सोमवार मध्ये आणि डेली ब्लॉग मध्ये. आणि इकडे गरमागरम पोहे, कांदा पोहे या लवकर खायला. हे बघा काय पिलं त्याच्यात, शेंगाने. डोळे आता कसं वाटतंय हा, आमच्या डोळ्या बॅटरी मारतो त्या. याला शेंगदाणे नको देऊ, फक्त बाकी पोहे दे. नाही पिलू तू नाही खात ना. चला गरमागरम नाश्ता पोहे करूया. मला एक चम्मच दे ना. आधी ते का नको, मला चम्मच दे. तो बघ तिकडे ठेवला. चला चमच्यावर भांडणं झालं आमची. दे मला दे ना. आमचं रसलं बघा. ए बाबा पळाला. आणि इकडे स्वागत आहे आमच्या मदर इंडियाचं. वा काय टायमिंग आहे. तर आता आम्ही शेंगाने साईडला करून खातो पोहे. तर तुम्ही पण खा पोहे आणि आम्ही गरम खातो पोहे. यार मला चमचा मागतोय यार, काय बोलू मी याला. चला नाश्ता करूया मस्त बी. मित्रांनो, डायरेक्ट ऑफिस वर आलो आता शूट जेवताना. तर पिलू पुढे पाठव गाडी ठेवून ये. तर गाडी ठेवून जेवायला बसलोय. मगाचपासून एडिट चालू होतं आपले. भरपूर ते आहेत रॅपिड फायर वगैरे ब्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये कळेल. तर आज जेवणाला मस्त व्हेजच आहे. मस्त मेथीची भाजी, गोड लोणचे, मुगाची डाळ टाकले. मुगाची डाळ चण्याची भाजी. आणि हे आंब्याचं काय काय बोलतो त्याला, गोड आंबा बनवलाय. मग कच्च्या आंब्याला गोड आंबा करून. तर मस्तपैकी ह्याच्यासाठी मी आज दाखवले तुम्हाला. कच्च्या आंब्याचा गोड आंबा आहे. आणि इकडे मी व्हिडिओ चालू केला, ह्याला एक आवाज लय असतो, काय बोलायचं इकडे चालू होता. ए यार पण यार ब्लॉग चालू नाही समजत नाही. इथं बोल मंडळी जेवले काय विचार. पाणी सांगितलं समजतच नाही यार. ते काय तुझं पाणी. यांना बोल मंडळी जेवले काय. देतो पहिले ते विचार, जेवले काय. पप्पी देतो आयला बदल. पप्पी जेवले का विचार. अरे बस तिकडे चिकट होतील. हाय बोल, जेवले का विचार. जेवले का तुम्ही घाई का वाजता. जेवा लवकर बोल. शिव जेवला सांग. हे बघ आंब्याचं भाई गोड आंबा बघ. गोड आंबा आज मस्त पैकी गोड आंबा. वा गोड आंबा छान प्रकारे. आणि इकडे आचारचं लोणचं, इकडे पापड. करायचा आवडतो आंबा. मग खा ना यातलं थोडं. खा मग तो खा ना तू थोडासा. आंबट लागेल. आंबट लागेल. तर चला जेवूया. कारण की थोडा आंबा खाली आलेला आहे. तर तो जेवून घेतो आणि नंतर भेटतो. आय मित्रांनो थोडासा बोल. थांब पिलू 2 मिनिटं. तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे. काही नाही, हा असा सायलेन्स मध्ये येतो ना भावा. मला का वेगळं वाटतं का आजकाल कालपासून. त्याचा चेहरा भावानं वेगळा वाटतोय. तुम्हाला काय वाटतं ते पण कमेंट मध्ये सांगा. ये बस. तर मित्रांनो मम्मीने आज बनवलेला कच्च्या आंब्याचा गोड आंबा. हा भाई कच्च्या आंब्याचा गोड आंबा. परत बनवू तेव्हा दाखवेन मी. काय अच्छा इकडे मी ना कसं काय टाकलेलं ते सांगते मम्मी. कारण की मम्मी विसरली आमची दाखवायला. तर पिलूने आमच्या इकडे ज्यूस आणलाय, ताईने आणलेला. तर कसा बनवला ते जरा सांग थोडक्यात. कच्चा आंबा होता मार्केट मधून आणलेला. तर तो मी धुतला, सोलला आणि त्याच्या बारीक बारीक फोडी केल्या. आणि कढईत तेल घातलं थोडं. त्याच्यामध्ये थोडी मोहरी घातली, थोडं हळद, थोडं लाल तिखट आणि कैरी टाकून परतलं असं. आणि मग त्याच्यामध्ये मीठ टाकलं थोडस. आणि मग 3-4 चम्मच साखर टाकली, थोडं पाणी टाकलं. आणि मग काय झाकण मारून त्याला 10 मिनिटं शिजून दिलं. आणि 10 मिनिटानंतर मस्त त्याचं लोणचं झालं.
ते मगाशी दाखवलं ते त्यालाच काय बोललंय कच्च्या आंब्याचा कच्च्या आंब्याचं लोणचं. कच्च्या आंब्याचा गोड आंबा गोड आंबा, सॉरी, हा कच्च्या आंब्याचा गोड आंबा. तर नंतर समजलं ना मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेन, 1-2-4 दिवसांनी बनवेन तेव्हा. पण आता मी समजला. त्याला ज्यूस प्यायची घाई. मिक्स फ्रूटचा ज्यूस पिणार आहे आता आम्ही म्हणजे शिव सोडून सगळे पिणार. ओके, पिऊन घरी जा. पिऊन घरी जा. पिल्लू आमच्या घरी जाय ना यार. काय पिल्लू काय यार पिल्लू तुझ्या घरी आम्ही जाऊ मग. हे आई बाबा मारतात तुला म्हणून घरी जात नाही. मारते आई. खोटं बोलतोस. मामीने प्रश्न विचारलाय. खोटं नाही तू. गाडी घेऊन बसली शिवची, काय बोलायचं. या गाडीला किती वर्ष होती. पहिल्या बर्थडेला दिले ना गाडी? त्याला वर्ष होती. हा, पहिल्या बर्थडेला दिले. संपलं. हे काय तुला आहे ना. नाही आहे तुला. ती नाही पिणार, तिला नाही आवडत. तर आम्हीच पिणार. नको ना द्यायच्या आधीच नको ना. हा, ए तू पिऊन घरी जाशील ना पिलू. का रे. आई मारते. कोणाची आई मारते. तुझी आई मारते तुला. हे बघा, हे असं आहे बघा, कसं आहे बघितलं. हे काय पिलू कोणी आणलं. मामा. तुझ्या आईनेच आणलाय. तोच मी घेऊन आलोय. आणि इकडे ज्यूस आलेला आहे मस्तपैकी. मम्मी एवढं पिणार आहे आणि आम्ही दोघं तिघं एवढं. मी एवढं पिला. ओके, मला एवढं मित्रांनो, दे आता ना. आपण ज्यूस पिऊया आणि आजचा छोटूसा ब्लॉगला पण एंड एवढं करूया. दे. हे कुठलं. हे थांब हे तेवढं नाही घ्यायचं. तेवढं पिणार आहेस तू. थोडं वत यायचं, थोडं वत. पिलेलं बघा आमचं तेवढं पाहिजे. वत तू काय घेतो. बस. ज्यूस छान आहे. छान आहे ना. ते फ्रीज मध्ये ठेव ना. जा तिथं फ्रीज मध्ये ठेव. नको ते हे होईल, कडू होईल. फ्रीज मध्ये ठेव. जा फ्रीज मध्ये कडू होईल. जा ठेवून ये लगेच. जा ते वाटीत ठेव आणि फ्रीज मध्ये ठेव. जा. तर बघा छान प्रकारे ज्यूस आता मी पितो. हे माझे ते. थांब, ते चिकटलंय. थांब. एक नंबर आहे. तुमच्या घाटकोपर स्टेशनला MG रोडची इथे भेटतो. कोणी पियालंच असेल नक्कीच. जा फ्रीज मध्ये ठेव. जा ते कडू होईल. जा फ्रीज मध्ये ठेवून ये. जा. पिल्लू बघा बाबांसाठी ठेवतो. मोठ्या बाबांना ना. हा, हळू. अजून मी पितो. हा, ओके. तूच पी सगळं. आम्हाला काय देऊच नको यार. आहे ना तुम्हाला बघा. हा, तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा पण करूया एंड. आणि उद्या सुट्टी तर आहेच. बघू काय विषय आहे उद्याचा. कसं आहे पिल्लू. असते. असं दाखव कसं आहे ते. हात दाखव. हात दाखव ना करून. कसं आहे हात करून दाखव मित्रांना. हे बघ कसं पितो. हा, ए वाय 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 वाय. असं दाखव. असं छान. अरे छान असं करून दाखव. आहे. हा, दमला. तर आजचा ब्लॉग छोटासा करूया आपण दोघेवर हा. तर दोघे शकतो. दोघेवर दाखव. असं जात नाही. तर कमेंट दोघेवर जाऊ शकतो आपण. इकडनं बोल, दोघेवर इकडनं. दोघे जाऊ शकतो. इकडनं. दोघे जाऊ शकतो. हा. तर आजचा ब्लॉग करूया एंड. कमेंट मध्ये सांगा कसा वाटला. सांग. छान वाटले. बोल लाईक ठेव दे पहिलं खाली. चल नंतर बी बोल लाईक करा. लाईक करा. सबस्क्राईब करा. हा, भेटू आपण उद्या. गावाला वेळ. गावाला जाणार आम्ही शनिवार रविवारी. ये अक्षय मामाच्या लग्नाला जाणार आहे आम्ही. अक्षय मामाच्या लग्नाला हळदीला नाचायला तुला मी व्हिडिओ कॉल करणार. ओके. शी घाणेरडा. शी एक नंबरचा घाणेरडा आमचा. तिथं त्यातच टाकते येडा. तर चला भेटू आपण उद्या. काळजी घ्या. आपण ज्या वाजता गावाला येत आहे. हा, काळजी घ्या. शुभ रात्री. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब. सबस्क्राईब करा.